एकेडमी टुडे बी स्टार्ट द साइंस एंड टेक्नोलॉजी पार्ट सेकेंड एमसीक्यू क्वेश्चन क्वेश्चन नंबर फर्स्ट ए चूज द करेक्ट ऑप्शन ट्रांसफर टू इंफॉर्मेशन फ्रॉम द मॉलिक्यूल ऑफ डीएनए टू आरएनए इज कॉल्ड डैश प्रोसेस इट इज नोन एज ट्रांसक्रिप्शन प्रोसेस ओके नेक्स्ट क्वेश्चन similarities in initial stage indicates the dash evidences बरोबर आहे याचा आंसर आहे एम्ब्रोलॉजिकल नेक्स्ट क्वेश्चन तिसरा एमसीक्यू काय म्हणते डॅश इज अ वेस्टिकल ऑर्गन्स इन ह्युमन बीइंग बरोबर आहे कोणतं विस्डम टीथ ईथ मॉल्यूल मसल्स अँड बॉडी हेअर्स ऑप्शन नंबर डी ऑल ऑफ दिस सगळे आपले एकदम बरोबर आहेत चौथा एमसीक्यू प्रोटीन्स लोकेटेड इन बोन्स इन डॅश बरोबर आहे तर याचा आन्सर आहे ओशियन्स नेक्स्ट विच ऑफ द फॉलोविंग व्हिटॅमिन्स इज नेसेसरी फ्रॉम द सिंथेटिस ऑफ एन ए डी एच टू तर व्हिटॅमिन बी थ्री व्हिटॅमिन बी थ्री डॅश सेल डिवाइड्स बाय मेटोसिस अशी कोणती सेल आहे तर ते आहे ए सोमॅटिक सेल आणि स्टेम सेल म्हणजे ऑप्शन नंबर डी बोथ ए अँड सी सेवन क्वेश्चन काय म्हणतंय द फर्स्ट स्टेप ऑफ द क्रॉनेसिस इज डॅश बरोबर आहे सेवन नंबरचं क्वेश्चन काय सांगितलेलं आहे तर अनाफेज टेलोफेज मेटाफेज आणि प्रोफेज तर याची पहिली स्टेप जी आहे ती कोणती आहे प्रोफेज बरोबर आहे आपण याच्यामध्ये मागं पुढे दिलेलं आहे तर पहिली फेज याची प्रोफेज आहे नेक्स्ट बघा डॅश इज नॉट अ पार्ट ऑफ द मेटॉसिस कोणा अॅनॉफेज आहे प्रोफेज आहे सायटोफेज आउट तर आठव्या नंबरचं एम सी क्यूचा आन्सर आहे डे हे तर कुठल्याच प्रकारचं डिप्लॅटिन नावाचं कुठल्याच प्रकारचं मेटॉसिसमध्ये प्रेझेंट नाही आहे ठीक आहे वी गेट डॅश एनर्जी फ्रॉम द लॅपिड बरोबर आहे तर नऊ किलो कॅलरी पर ग्रॅम यामध्ये आपल्याला मिळत असते कुठून फ्रॉम लिपिड आणि टेन नंबरचं काय सांगितलं इन ह्युमन्स देअर आर डॅश पेअर ऑफ द क्रोमोझोम्स किती असतात देखून आपल्या बॉडीमध्ये 23 क्रोमोझोमच्या जोड्या असतात बरोबर आहे 22 कम्प्लीट असतात आणि 23वी जोडी जी असते ती फाइंड आउट करत असते की मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे अपत्याला आपली अपत्य ठीक आहे नेक्स्ट क्वेश्चन बघूया 11 नंबरचा एम सी क्यू विच ऑफ द फॉलोविंग इज नॉट अ टाईप्स ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम बरोबर आहे तर कोणता आहे तर बघा फर्मेंटेशन रिजनरेशन बडिंग अँड बायनरी फ्युजन तर बरोबर कोणता आहे मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमसाठी बायनरी फ्युजन नेक्स्ट फाइंड द ऑड वन आउट स्टिग्मा अँथ स्टाईल आणि ओवरी तर हे जे स्टिग्मा आहे स्टाईल आहे आणि ओरी हे रिप्रोडक्शन प्लांट्सचे आहेत परंतु अँथर हे याच्यामधला नाही आहे ठीक आहे नेक्स्ट ॲट दॅट टाईम ऑफ बर्थ देअर आर डॅश ऑक्टाईज इन ओवरी ऑफ अ फिमेल फ्युटस बरोबर आहे 13वा नंबरचा एम सी क्यूचा आन्सर आहे 2 to 4 मिलियन्स नेक्स्ट 14 डॅश मॉडर्न रेमिडियल टेक्निक्स इश्यू इज यूज्ड इफ देअर इज अ प्रॉब्लम इन इम्प्लिटेशन ऑफ द एम्ब्रियो इन द युरेटरस बरोबर काय सांगलं 14 नंबरचं त्याचं आहे सरोगन्सी 5वं काय 15वं काय म्हणते इम्प्लिटेशन ऑफ द प्लांट एम्ब्रो ऑकन्स इन युटरस नेक्स्ट काय सांगितलेलं आहे बघा इन ह्युमन स्पर्म काय सांगितलेलं आहे बघा इन ह्युमन स्पर्म प्रोडक्शन ऑकरन्स इन ऑर्गन्स तर त्याचं आहे टेस्टिस ठीक आहे पुढे प्रेग्नंट मदर सप्लायज न्यूट्रिएंट ऑफ हर फिटस फ्रोज म्हणजे ते कशामधून असते आपल्याला प्लॅसिंटामध्ये ओके 18 नंबरचं बघूया डॅश ट्विन्स आर फॉर्म फ्रॉम अ सिंगल एम्ब्रो बरोबर काय सांगितलेलं आहे ते आहे मोनोझायगॉटिक नेक्स्ट पोलिन ग्रेन्स आर फॉर्म बाय डॅश डिव्हिजन इन
लोकलस ऑफ एंथर्स, मिओसिस, मायटोसिस, एंडोसिस आणि बायनरी, बरोबर आहे. तर हे आहे 19 नंबरचा ऑप्शन ए, मिओसिस. 20 नंबर काय म्हणते बघा, अ सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकरन्स बाय डॅडा सेल डिव्हिजन, बरोबर आहे. तर हे आहे अ सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकरन्स बाय, तर ते आहे मायटोसिस. नंतर काय म्हणलंय 21 नंबरचं, दिस मेथड ऑफ से अ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन सीन इन प्रमेन्शियस, म्हणजे कुठल्यामध्ये असतं अशी कुठली मेथड आहे ती असेक्शुअल रिप्रोडक्शन दाखवत असते, तर ती आहे ट्रान्सवर्स बायनरी फिजन. ओके, नेक्स्ट 22, इन मिओसिस द नंबर ऑफ क्रोमोझोम्स बिकम्स, नंबर ऑफ क्रोमोझोम बिकम्स हाफ. जनरली एव्हरी मंथ डॅडॅश ओकम इज रिलीज्ड इन ॲबडोमिकल कॅव्हिटी अल्टरनेटली फ्रॉम द ओवरी. 23 ऑप्शन आहे, जनरली सांगितलेलं आहे, तर ऑप्शन नंबर 1. नेक्स्ट, डॅडॅश इज प्रेझेंट इन युनिसेक्शुअल फ्लावर, कुठलं असं कुठल्या याच्यामध्ये असं प्रेझेंट होते की युनिसेक्शुअल रिप्रोडक्शन दाखवत असते, 24 आहे डी ऑप्शन. ओके, नेक्स्ट 25, डॅश इज अ केमिकल फॅक्टर ऑफ द ॲबडोमिनल कॉम्पोनंट्स, कोणते कॉम्पोनंट्स आहे जे अबायोटिक्स असल्यासारखं असतं, बघा अबायोटिक कॉम्पोनंटसारखं कुठला 25 विचारलं आपल्याला, ते आहे न्यूट्रियंट. डॅडॅश इज अन ऑर्गन्स कंपाऊंड ऑफ अबायोटिक कंपाऊंड, याच्यामधलं कुठलं आहे जे अबायोटिक कंपाऊंड आहे, ते प्रोटीन, आयर्न, सोडियम आणि ऑक्सिजन, बरोबर आहे. तर कोणतं आहे याच्यामधलं, 27 प्रोटीन्स. नेक्स्ट, डॅडॅश इज अ रिअर स्पेसिस, कोणता आहे, लेन्सर, टायगर, जेंट स्क्वेरल आणि मास्क डिअर. तर याच्यामध्ये कोण आहे ते विचारलं आहे, तर याच्यामध्ये मास्क डिअर हा जो आहे तो रेअर स्पेसिसमध्ये मोडला जातो. ठीक आहे, डॅडॅश इज अन इंटरमिडिएट स्पेसिस, रेड पांडा, लायन, लायन टेल मंकी आणि जेंट, बरोबर आहे. 28 सांगितलेला कुठला असायला पाहिजे, तर जेंट स्क्वेरल. पुढे, ऑकरन्स ऑफ डायव्हर्सिटी अमॉंग द ऑर्गनिझम्स ऑफ द सेम स्पेसिस आर कॉल्ड द स्पेसिस. नंतर काय सांगितलं, इन मॉडर्न सिव्हिलायझेशन डॅडॅश हॅज बिकम्स प्रायमरी नीड. ओके, कुठली आहे प्रायमरी नीड, तर फूड, क्लॉथ, शेल्टर ऑर एनर्जी. तर मॉडर्न सिव्हिलायझेशनमध्ये लोकांना कायची गरज आहे सगळ्यात जास्त, ते म्हणजे एनर्जीची, बरोबर आहे. नंतरचा क्वेश्चन बघूया 31 वाला. 31 काय म्हणते बघा, द मोस्ट इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आर बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ डॅश, इलेक्ट्रो इंडक्शन, मॅग्नेटिक इंडक्शन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आणि इलेक्ट्रोमॅग्नेट. तर याचा ऑप्शन आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. ठीक आहे, नेक्स्ट 32 काय म्हणायलं, चला, प्रिन्सिपल ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन वॉज इन्व्हेंटेड बाय द सायंटिस्ट, कसला कुठला सायंटिस्ट आहे, तर ते आहे मायकल फॅरेडे. सगळ्यांना माहीत आहे की मायकल फॅरेडे हा कशाविषयी अभ्यास करतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा, आपण लहानपणीपासून बघायला 5th क्लासपासून. नेक्स्ट 33, इन द पॉवर प्लांट बेस्ड ऑन न्यूक्लिअर एनर्जी डॅश इज यूज्ड टू रिअर टू द रोटेट द जनरेटर, स्टीम टर्बाईन, एअर टर्बाईन, वॉटर टर्बाईन आणि नन ऑफ द. तर आपल्याला माहीत आहे स्टीम टर्बाईन, पहिल्याच पेजवर आपण बघितलं ह्या चॅप्टरमध्ये. वेन अ न्यूट्रॉन बॉम्बर्ड्स ऑन आयटम्स ऑफ युरानियम डॅश न्यूट्रॉन्स जनरेटेड इन दिस प्रोसेस, तर हाऊ मेनी इज 3. नेक्स्ट, कायनेटिक एनर्जी इज फ्लोविंग वॉटर ड्राईव्ज डॅश टू जनरेटिंग इलेक्ट्रिसिटी. बघा, इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी कोण लागतं आपल्याला, या ठिकाणी टर्बाईन लागते, बरोबर आहे. चला पुढे जाऊया, वन टर्बाईन विथ कॅपॅसिटी आर द कमर्शियली अवेलेबल, तर आपल्याला कुठली अवेलेबल करून देते, 1 kW to 7 MV.
चला मेगावॅट पर्यंत. सोलार फोटोवॉल्टेनिक सेल कन्वर्टेड द सोलार रेडिएशन एनर्जी डायरेक्टली इनटू द डॅश एनर्जी. बरोबर आहे. तर आपलं कुठल्या एनर्जीमध्ये करून देतं ते इलेक्ट्रिकलमध्ये करून देत असतात कन्वर्ट. अ सिलिकॉन सोलार सेल ऑफ डायमेन्शन 1 स्क्वेअर सेंटीमीटर जनरेटेड करंट अबाउट 38 सांगितलेला आहे. आपल्याला किती देतात तर आपल्याला 30 MA मिली एम्पियर. नेक्स्ट अ सिलिकॉन सोलार सेल ऑफ डायमेन्शन 1 स्क्वेअर सेंटीमीटर जनरेट अटॅच पोटेन्शियल एनर्जी तर त्याचा आहे 0.5 व्होल्ट. नेक्स्ट काय सांगितलं बघा, ए न्यूक्लिअर पॉवर प्लांट न्यूट्रॉन्स आर बॉम्बरेडेड ऑफ ऑन आयटम ऑफ. तर असं आहे सांगितलेलं याच्यामध्ये कुठलं आहे गेल्या वर्षीच्या एम सी क्यूमध्ये 2019. तर याचा आन्सर आहे युरेनियम 236. मागचा पेपर काढून बघा, त्याच्यामधला हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. 41 माय बॉडी इज सॉफ्ट अँड स्लिमी हेन्स आय एम. बघा हे आता तुमचं क्लासिफिकेशन ॲनिमल हजबंड्रीमधला क्वेश्चन, सॉरी ॲनिमल क्लासिफिकेशनमधला क्वेश्चन आहे. तर काय सांगितलं याच्यामध्ये की माझी बॉडी कशी आहे म्हणून सॉफ्ट अँड स्लिमी, म्हणजे तू कोण असायला पाहिजे, मोलुस्का. विच ऑफ द फॉलोइंग इज अ हर्माफ्रोडाइट्स ॲनिमल, असं कुठलं ॲनिमल आहे तर त्याचं नाव आहे डोलिअलम. कोण आहे, डोलिअलम. पुढे जाऊया, विच ऑफ द फॉलोइंग ॲनिमल कॅन रीजनरेटेड्स इट्स ब्रोकन बॉडी पार्ट, फ्रॉग, स्टारफिश, स्पॅरो आणि पिजन. तर हे आहे स्टारफिश. विच ऑफ द फॉलोइंग इज वॉर्म ब्लडेड ॲनिमल, याच्यामधलं कुठलं आहे जे आहे त्याचं बॉडीमधलं वॉर्म कसं आहे, म्हणजे ब्लड कसं आहे, वॉर्म आहे, तर ती आहे बॅट. नेक्स्ट, माय बॉडी इज डॅश शेप्ड टू मिनिमाइज वॉटर रेझिस्टन्स. बघा माझी बॉडी कशी आहे म्हणा तर शेपमध्ये टू मिनिमाइज, म्हणजे कोण आहे तो स्पिंडल आहे. ठीक आहे, डॅश ॲनिमल इज कॉल्ड अ फ्रेंड्स ऑफ फार्मर, तर त्याचा ऑप्शन आहे अर्थ वॉर्म. बरोबर आहे. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया, विच ऑफ द फॉलोइंग ॲनिमल हॅज अ हार्ट कॅल्क्युलर सेल, कोणाचं आहे ज्याचं कॅल्क्युलस कसं आहे, सेल एकदम हार्ड आहे, तर ते कोण असायला पाहिजे, बिवाल्व. ठीक आहे, त्यानंतर बघा 48 काय सांगायला आपल्याला, डॅश ॲसिड इज यूज्ड इन प्रोडक्शन ऑफ व्हिटॅमिन्स, तर ते कोणतं आहे, लॅक्टिक व्हिटॅमिन, लॅक्टिक ॲसिड. बरोबर आहे. तर नावडे आताच्या काळामध्ये डॅश आर यूज्ड फॉर ट्रीटमेंट ऑफ डेरग्रॉस अँड ट्रीटमेंट ऑफ द पोल्ट्री अल्सो, तर याचा ऑप्शन आहे आपल्याकडं प्रोबायोटिसिस. नेक्स्ट, योगर्ट बी येणार नाही, व्हिनेगर तर नाही, चीज तर नाहीच आहे. चला, योगर्ट इज अ मिल्क प्रोडक्ट प्रोड्यूस्ड विथ द हेल्प ऑफ, आपण कशाच्या सहाय्यानं करत असतो, लॅक्टोबेसिलियाच्या सहाय्यानं आपण योगर्टची निर्मिती करत असतो. ठीक आहे, डॅडेस इज अ पॉवरफुल अँटीबायोटिक एजंट ट्रीटमेंट ऑफ द टर्ब्युक्युलोसिस, म्हणजे कोण रे, टी बी हो ना. टर्ब्युक्युलोसिसमध्ये कुठलं ऑप्शन 4 दिले गेलेले आपल्याला, पेनिसिलिन आहे का, रिफॉमेसिन आहे का. बरोबर आहे. तर याचा आन्सर तुम्हाला 51 सांगितलेलं आहे, रिफॉमेसिन. नेक्स्ट, डॅडेस इज यूज्ड इन द कमर्शियल बेकरी इंडस्ट्री, बघा कुठला असला, ईस्ट, अल्गी, बॅक्टेरिया आणि तर मायक्रोब्स, या ठिकाणी वापरतात ईस्ट. बरोबर आहे. कोण वापरतात, ईस्टचा वापर करत असतात. ठीक आहे, नेक्स्ट 53, डॅडॅश इज अ सबस्टन्स ऑप्टेन्ड बाय मायक्रोबियल प्रोसेसिंग दॅट रोल ॲज अ आर्टिफिशियल स्वीटनर, तर याच्यासाठी ऑप्शन तुम्हाला विचारला जात गेलेला आहे, चौथा ऑप्शन झाइलटोन. नेक्स्ट आहे 54, At the earliest stage of the development, the organism is in the form of mass of a cell, which are almost like those cells are called stem cell. Next, 55, which of the following is an important requirement in organ transplantation? बरोबर आहे. Which of the following is an important, म्हणाला कुठला आहे important, तर ते आहे आपलं ब्लड ग्रुप ऑफ रिसेप्शन, हे पण बरोबर आहे, डिसीज ऑफ डोनर, हे पण बरोबर, एज ऑफ डोनर, एकदम बरोबर आहे. तर 55 आन्सर असेल डी, ऑल ऑफ अबो, म्हणजे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे, नेक्स्ट, अवेलेबिलिटी ऑफ डॅश इज अन इम्पॉर्टंट रिक्वायरमेंट इन ऑर्गन्स ट्रान्सप्लांटेशन, डॉक्टर, क्लिनिक, डोनर आणि ॲम्ब्युलन्स. तर 56 आन्सर आपल्याला आहे, जो देत असतो तो इम्पॉर्टंट असतो, डोनर.
नेक्स्ट द डिसीज रिलेटेड विथ द सिंथेसिस ऑफ द इन्सुलिन्स इन कैंसर. आपल्याला इन्सुलिन वर्ड आला म्हणजे कोण येणार 100% डायबिटीज येणार. कोण येणार? डायबिटीज. बाकीचं ऑप्शन वाचायची गरज नाही आहे. बघा पुढे काय सांगितलं. 58 ट्रान्सजेनिक रॉ पोटॅटोज जनरेटेड द ह्युमिनिटी एजन्स डॅडॅश डिसीज. आपण काल परवाच्याच क्लासमध्ये बघितलं होतो याचा आन्सर आहे कॉलरा. नेक्स्ट डॅश हॅव व्हॅल्युएबल कॉन्स्टिट्युटेड इन द ग्रीन रिव्हॉल्युशन इन अ USA. तर त्यांचं नाव आहे डॉक्टर नॉर्मन बर्गली. ऑप्शन नंबर ए. ठीक आहे. नेक्स्ट मेथड लाईक आर्टिफिशियल इंटिमेशन अँड एम्ब्रो ट्रान्सप्लांटेशन आर मेनली यूज्ड फॉर ॲनिमल हजबंड्री. नेक्स्ट डॅडॅश इज द रिव्होल्युशनरी इव्हेंट इन बायोटेक्नॉलॉजी आफ्टर क्लोनिंग ह्युमन जोम नो DNA डिस्कवरी स्टेम सेल रिचेस. तर याचा आहे स्टेम सेल रिसर्च. कोण आहे? स्टेम सेल रिसर्च. बरोबर आहे. नेक्स्ट बघूया आपण 62. ठीक आहे, आपण 62 बघूया. काय सांगितलं? बायोटेक्नॉलॉजी इन integrated the toxin which is fatal for dadash was product in loose and ball of cotton. Tar tyacha ahe ball worm. Kon ahet? Ball worm. Next 63 cell dash start from 14th day of the conception. Tyacha madhe kay sangitlele ahe? Tar te ahe differentiation. Option number B. The government of India has encouraged dadash for improving the productivity by launching program NKV16. तर ते आहे ऍक्वाकल्चर. ऑप्शन नंबर ए. 65 बघूया. डॅडॅश आर प्रेझेंट इन द अम्बिलिकल कॉर्ड बाय विच द फिटस इन जॉईन टू द युरेटरीज ऑफ द मदर. तर ऑप्शन आहे स्टेम सेल. ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट बघा. फॉर द पर्पज ऑफ प्रेझेंटेशन स्टेम सेल्स सॅम्पल्स आर किप्ड इन लिक्विड नायट्रोजन. लिक्विड नायट्रोजन. नेक्स्ट बघा सांगितले 67 क्वेश्चन वाचूया. फिनॉल कॅटिन अराइजेस ड्यू टू द जेनेटिक्स चेंज इन डॅश सेल. तर 67 आहे लिव्हर. कोणता आहे? लिव्हर. त्यानंतर बघा डॅश ऑर्गनिझम्स इज यूज्ड ॲज बायो फर्टिलायझर. तर 68 आहे ऑप्शन नॉस. नेक्स्ट अल्कोहोल 69 वाचूया आपण. आता अल्कोहोल कंजप्शन मेनली अफेक्टेड द डॅडॅश सिस्टीम. बरोबर आहे. तर ती आहे नर्वस सिस्टीम. बरोबर आहे. लाफ्टर क्लास इज अ रेमेडिटी टू ड्राईव्ह अवे ॲडिक्शन स्ट्रेस. आपल्याला कशासाठी वापरलं जातं म्हणलं 70 क्वेश्चन. काय बंद कमी करण्यासाठी? स्ट्रेस कमी करण्यासाठी लाफ्टर क्लबला सुरू झाली किंवा लाफ्टर क्लब स्टार्ट करण्यात आलं. 71 डॅश हेल्प टू इम्प्रूव्ह कॉन्सन्ट्रेशन इन द स्टुडंट. बघा विद्यार्थ्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी कशाचं इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे होतं त्यांनी सांगितलं. हॉबीज स्पोर्ट मेडिटेशन आणि काय सांगितलं शेवटी? एडेबल. तर आपल्याला मेडिटेशन करण्याची गरज आहे. आताच्या काळामध्ये मुलं मेडिटेशनचा विशेष घेत नाही आहे. ठीक आहे. नेक्स्ट 72 डॅश इन्फ्लुअन्स इज अ स्ट्रॉंगर इन केस ऑफ ॲडोलेक्टक्स. म्हणजे काय सांगितलं? तर याचा आन्सर आहे पीअर ग्रुप. विच ग्रुप? PEER पीअर ग्रुप. डॅश नेक्स्ट बघा. ओवर डॅश हॅज बीन चेंज्ड टू सम एक्सटेंट इन द एज ऑफ टेक्नॉलॉजी. तर 73 आन्सर आहे लाईफस्टाईल. नेक्स्ट 74 काय म्हटलं आहे? हॉबीज लाईक डॅश पेट ॲनिमल हेल्प टू क्रिएट अ पॉझिटिव्ह माइंडसेट. बरोबर आहे. कुठलं? पॉझिटिव्ह माइंडसेट. तर रिअरिंग. नेक्स्ट काय सांगलं? कंटिन्युअस कन्झम्पशन्स ऑफ डॅश सबस्टन्सेस कझेसेस कार्किनोजेनिक स्पेशली ऑन द माउथ अँड लंग. काय सांगितलं? माउथ अँड लंग. तर त्याचा आहे आन्सर टोबॅको लाईक. कोण आहे? टोबॅको लाईक. बरोबर आहे. पुढे जाऊया 76 अल्कोहोलिक पर्सन. आता बघा अल्कोहोलिक पर्सन लाईक द डॅडॅश थिंकिंग. त्याचं एक कसे विचार असतात त्याचे 76 काय सांगितलं त्यांनी? तर त्याचे विचार हे रॅशनल.
नेक्स्ट 77 डॅश मे अराइज ड्यू टू एक्सक्यूज यूज फॉर मोबाईल फोन. याच्यामुळे काय होत असते बघा, मोबाईल फोनच्या याच्यामुळे जॉईंट पेन, प्रॉब्लेम इन विजन अँड हेडेक, बरोबर आहे. तर डोकंदुखीचं याच्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे, 77 ऑप्शन आहे, ऑल ऑफ द पूर्ण गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल असतात. नेक्स्ट काय सांगितलं, लिनोर्स इज प्रोड्यूस फ्रॉम कशापासून तयार होते, लिक्वायर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, अल्कोहोलपासून तयार होते. आणि नेक्स्ट काय सांगितलं, सलाम मुंबई फाउंडेशन रन्स प्रोग्राम फॉर डॅडॅश इन अ स्लम एरिया, तर ते आहे एज्युकेशनसाठी, बरोबर आहे. बाकीचा जो भाग आहे आपण नेक्स्ट व्हिडिओ